मित्रांनो पाऊस आलेला आहे त्यामुळे थोडा ब्रेक मिळालेला आहे. पुण्या जाम पुण्याने काम केलं पण आज. तर मित्रांनो आता सगळी कामं आटपून आम्ही घराकडे चाललो. पुणग्याच्या टीमने अपेक्षेपेक्षा बाहेर काम केलेला. चल गो पुणग्याची टीम जिंदाबाद. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर आता चाललो आहे दाभोळ्यात. काय काय कामगार पुणग्याची टीम आधी मग पुणग्या कॉन्ट्रॅक्टर हा. तर आता चाललो आहे दाभोळ्यात आणि पूनम वगैरे सगळेच आहे, कारण की कामगार सध्या मिळत नाही आहेत आणि दाभोळ्यातलं काम बरेच दिवस पावसामुळे रखडलं आणि कामगार पण येत नाही आहेत. म्हणून आता पूनमला सांगितलेलं, गेल्या वर्षी पण पूनमलाच सांगितलेलं या पावसाळ्याच्या सीझनमध्ये. आणि नाना वगैरे भाऊजी वगैरे आलेले, पण आता इथे शेतीची कामं असल्यामुळे ते येऊ शकत नाही. म्हणून पूनमने नवीन टीम तयार केली आहे आणि त्या सगळ्या टीमला घेऊन चाललो आहे दाभोळ्यात. दाभोळ्यातलं थोडं बघू, पावसावर डिपेंड आहे. सकाळीच पूनमला आधी कॉल केला, पाऊस खूप येतो आहे, काम होईल की नाही वाटत नाही. बघू आता, पावसावर आहे. पाऊस जर नाही पडला तर काम होईल आपलं. जरा जास्त काही काम नाही आहे, पण त्या कामामुळे बाकीची कामं रखडलीत म्हणून ते पूर्ण करायचं आहे. म्हणून या सगळ्यांनी येतो आहे. अरे कॉन्ट्रॅक्टर पुढे बसतात. हे लॅपटॉप आहे त्याच्यात, ती वर ठेव. वर तर मागे नको टाकू, तुझ्या मांडीवर घे कोणाच्या तरी. हे काय घेतलंय? ती वांग्याची झाडात कोणी दिली? मी घेतली नर्सरीत ना. आगुळ पण काय नर्सरीतूनच घेतलास की मग सगळा काय मूर्ख. टाक ह्याच्यात ठेव. कशाक लावलं काय ह्या एसी? मग काय लाव. तर मित्रांनो पुणग्याची टीम रेडी आहे. ही बघा मागे सगळी होत पुणग्याची टीम आहे, पुणग्यानं आणलेला. चला आता आम्ही काय आता करतात ती बघूया पावसात. मित्रांनो आता थोड्याच वेळापूर्वी पोचलो आहे आणि कामाला मागे सुरुवात पण झाली आहे. आणि हे घर आता 1 वर्षाने दाखवतो आहे मी, त्यामुळे आपले जे नवीन सबस्क्रायबर असतील त्यांना हे बघा माहिती नसेल. गेल्या गणपतीत दाखवलेलं, त्यानंतर दाखवलंच नव्हतं. तर आता हे जे तुम्ही मागे बघताय हे आमचं दाभोळ्यातलं नवीन घर. अजून थोडंफार काम बाकी आहे, गेल्या वर्षी पण बाकी होतं. गेल्या वर्षी इथे हे काहीच केलेलं नव्हतं. गेल्या 4-5 महिन्यामध्ये सगळं केलं आहे. आज जायला रस्ता आणि ही बाकी आजूबाजूला सगळी झाडं, क्रिसमस ट्री आणि पोपळीची झाडं लावली आहेत या साईडला. आणि अजूनही बरीच झाडं आणली आहेत, ती मागे लावायची आहेत, त्याचंच सध्या काम चालू आहे. इथे पण तगर लावली आहेत, छोटी तगर. आणि हे आमचं दाभोळ्यातलं घर. तो वरती टेरेसवर अर्धा पोर्शन राहिला, तिथे अजून रेलिंग करायचं बाकी आहे. हे घर बघताना तुम्हाला कोकणी स्टाईलमध्ये वाटत नसेल. मी बांधताना तसंच डोक्यात तसंच विचार होता, थोडं वेगळं करायचं. ते थोडंफार कलर काम आणि 2-3 गोष्टी इकडे तिकडे केल्या की ते कोकणातलं घरासारखं पण वाटेल. त्याप्रमाणेच आहे ते. म्हणजे सेम लुक प्रत्येक वेळी तुम्हाला दिसणार नाही घराचा. पुढे जर कलरमध्ये चेंज करायचं झालं तर त्यात बऱ्यापैकी मी चेंज करू शकतो, असं आहे ते. आणि इथे आमचं हे छोटंसं मस्त असं तुळशी वृंदावन, हे पण हल्लीच केलं आहे. याला पण खाली चिऱ्यांना थोडं फिनिशिंग पॉलिश वगैरे करायचं आहे. आणि इथे फुलझाडं घेऊन ठेवली आहेत, पण अजून लावायची बाकी आहेत ती.
पावसामुळे लावता येत नाही आहेत आणि बरीच झाडं आहेत अजून. आणि इथे पपईचं झाड आहे, आपोआपच झालं आहे ते, आणि त्याला मरणाच्या पपया धरलेल्या आहेत ते बघा. अशी 3 झाडं होती, त्यातली 2 आम्ही काढून टाकली कारण की अडचण होत होती खूप. आणि बाकी बरीचशी झाडं अजून लावायची बाकी आहेत, आंब्याची वगैरे. घर आतून दाखवलं का नाही, घरातलं आतून तेवढं अजून आम्ही केलं नाही आहे. उपयोगात येणाऱ्या सगळ्या वस्तू फक्त आहेत आत, तरी पण तुम्हाला इथून दाखवतो मी कसं आहे ते. हा आतला आमचा हॉल आहे आणि ती मोठी विंडो आहे, तिथून सनराईज होताना सकाळी सकाळी दिसतं. त्यामुळे घरात खूप प्रकाश असतो. आता कर्टन्स वगैरे सगळे लागले आहेत, त्यामुळे थोडा काळोख दिसत असेल, पण बऱ्यापैकी प्रकाश असतो घरात. आणि हा इथून मागे जायचा रस्ता. आणि पार्किंगसाठी अशी बरीच जागा ठेवलेली आहे मी, कारण की आमचे मित्र वगैरे फॅमिली सगळे येत असतात, त्यामुळे 2-3 गाड्या असतात. त्यामुळे एवढी सगळी जागा ही पार्किंगसाठीच ठेवली आहे. आणि इथे अजून झाडं लावायची आहेत, ती सगळी फुलझाडं आणली आहेत, ती सगळी इथे लावणार आहे. आणि मागे स्टोर रूम आणि टॉयलेट वगैरे करून ठेवले आहेत. ही सगळी आता अडचण दिसते. ही कामगार सध्या काम करत आहेत. हे आपले पूनमवाले नाही, दुसरे कामगार आहेत जे खड्डे मारतात, त्यांचे जवळ सामान आहे. ते युद्ध पातळीवर काम चालू आहे पूनमच्या टीमचं. काय झालं पूनमचे काय? अरे रे रे रे, हे घे, ही बघ जरा भारी आहेत. हां मारूचो तो खडे पण होय. मग मी काय म्हणालो बारीक मध्ये तेव्हाच बोलून ठेवली तर नाही हो चोर मारणार ना होय. 3 खड्डे पण आहेत, त्याची पण ही आहे येणार कच, मग ती त्याच्यावर गेलेली चालत. हां आणि आता मी पण कामाक लागतंय, नाहीतर होणार नाही. पाऊस जर लवकर इलो तर सगळं काम आमचा बोंबलणार. चला आता भेटूया थोड्या वेळात, इतपत काम पुरा होतात तर बघूया. चला पाऊस आला. मित्रांनो पाऊस आलेला आहे, त्यामुळे थोडा ब्रेक मिळालेला आहे. पुण्याने काम केलं पण आज कळायला नको कसं काय करते असते, काय प्रकाश पाडवते. बरोबर काय ती टाक जमता ना. उभ्या काय बघ चायकडे, चाय जरा कडक काय बघू दे ना, पुष्पा काय उभ्या राहिलोय. चार होई लागत एका जागेवर राहायचा. कळता की नाही, कळता की नाही, कळता ना. केकुळा नाही कोणा. जेवण करायला बरं होतं, मग पण आधी पावसावर आहे. मासे विषय आणलं असतंच मस्त पैकी. तिथे होते आता सरे. तुला विचारलेलं हे उभा बटराजो नाश्ता, बटराजो तोच बटर. बटर दिले ना काय बघ तो बोलता तुम्ही पण यावा. तुम्ही पण यावा नाही, तुम्ही पण हाना म्हणता तो. मग पुण्या काय बोलवत नाही हा. मी मामा बोलाय काय अगदी पुण्याकडे मटणाची पार्टी हा होय ना. जाहीर केलंय मी काय गावठी Google Pay चिकन करू करा ते का चालत मी करतो. अरे येशील ना. हा बा मारेन बटर करून फेकून. बटर एक बटर जायचं काम. ये ना असं खायले तू ह्याच्या जोडीत राहू ना, बटाटी खा. मासे हो. अरे हा करा या काहीच नाही ना, मग तू बटाटी खाणार फक्त. मासे पण नाही काय. बघा युद्ध पातळीवर काम पूर्ण केलेलं आहे पूनमांच्या टीमने. आणि आता त्या झाडं लावत आहेत बघा, खतरनाक का. तू का आणलंय पण मोठा काम झाला माझा. तसं कामात ऐकत नाही दुकानात, तोंडाक आणि कामात. मी काय बोलणार कशा गो ती कमेंट ऐकलीस वाटतं तू, म्हणून बोलणार नाही. वाचतं खय मी तुका वाचून दाखवते सगळे कमेंट, म्हणून तरी कळतं की तुका काय चालू आहे जगात. मावळी घालूच आहेत. मग ह्या काय केलं पावसाचा बडवड्याचा चालत.
पडवळ्याचा पटकी भोपळ्याचा भोपळ्याचा पहिलो भोपळो तुका दुसरं माका. भोपळो मी भोपळ्याचा नको ना नाही. नशीब माका पण नको जा हे कुठे नसलं असंच तिथे टाक. ह्याच्यात टाक प्लॅस्टिकसाठी वेगळी सोय केलेली आहे. चल आता का लाव काय ती भेंडी भेंडी आता नाही मग लावते. काम बघा 4 दिवसाचं काम एक क्रेडिट कंप्लीट. मागे इथे तुम्हाला एक पण झाड दिसत नाही, लवकरच झाडं लागतील त्याची सगळी तयारी चालू आहे म्हणून एवढं काम युद्ध पातळीवर चालू आहे. मागे काय लावणी चालू केली नाही की बघा, ही सगळी शेत जमीन आहे घरामागे आणि तिकडे आता लावणी पण चालू झाली आहे ही बघा तिथे. तर आता मित्रांनो दुपारचा जेवण बिवून झालेला आणि पुंग्याची टीम परत सगळी कामाक लागलेली आहे. बघा काय करता काय भेंडे रुजर घालता. पुणग्याची टीम आधी बाबा कॉन्ट्रॅक्टर पुणग्या म्हणजे पुणग्याची टीम. काय जाऊन दे ना तकडे पाणी काय आपण बरोबर लाईनशीर लाव. एका लाईन नको लाईन त्याची तिसऱ्याकडेच जाय. परत येताना आमचं शेण घेऊन ये करा काय. शेण घालून बरोबर शेण लागतं भेंड्यांचं. शेण वाया भेंड्यांचा पिशी भरानी घेऊन या. तर मित्रांनो उरलेला काय आता काम पुरा करता पण जरा ब्रेक घेता. लाईट पण गेलेली आहे. तर मित्रांनो आता सगळी कामं आटपून आम्ही घराकडे चाललो. पुणग्याच्या टीमने अपेक्षेपेक्षा बाहेर काम केलेला. चल गो पुणग्याची टीम जिंदाबाद. पाऊस पडाक लागलो मध्ये मध्ये आज पाऊसच होतो तरी पण काम बऱ्यापैकी झाला. काय म्हणतो पाऊस असान पण म्हटलं काम भारी झाला असं म्हणतोय. हा हां तुला काय वाटलं? बऱ्यापैकी काय म्हणतो बऱ्यापैकी म्हणजे भारी झाला असं. हा बरं वाटलं. तर पूनमताईंचे खूप खूप आभार. पुढे तर आभार आणि पुढे काय अजून काय तर हे बघा इथे एक माणूस ठेवलेले आहेत. शिला शेवटी जिलानच शिकवलंय. तू धर ना मग तुका हातात घेऊचो आता सांग ना असं सांग. बारी उघडून गाच जेणी झालं असं समोर धर म्हणून. एकदाचा काम पुरा झाला. मुंबईत जाऊ मी मोकळं झालं. मोकळं झालंय. अजून काम तसा पूर्ण नाही झाला पण बऱ्यापैकी पेंडिंग राहिलेला तर झाला पुरा. अजून हा भरणाचा का पुणग्याची टीम पुणग्याच्या टीमची परत गरज लागणार. असं होता एक दिवस कमी केलाय ना की माझं तिकडे वाढत जाता त्याच्याकडे कॅमेरा धर ना. शशी भाऊंचे खूप खूप आभार. सगळ्यात पेक्षा पुणग्यापेक्षा त्यांचे आभार. होय भाऊजींचे पण आभार. नंदनचे आभार. हो. सायग्याचे आभार. सगळ्यांचे आभार. माझे आभार नको. तुझे कोण करता? चल आता तू मी नाही येत मग नागा घंटा येतात मी नाही. नको तू का नको तर घेऊन या. होय पावसात मी येत नाही एवढ्या. येताना छत्री घेऊ यांच्याकडे दी. मी नाही येतोय घंटा येतात. मस्त बसान खाऊ मजा. काय नको ते बसा काय नाही एवढी बाकी नाही येत. एकच वाकडा आपलं एक तुका किती 2 लागतात की मागा नको तुमका पुरणार ना. हे बघा चायनीज खाणार भजी खाता आता. चायनीजचं काय झालं रे प्लॅन कॅन्सल झालो. पावसात बंद पाऊस देत नाही खाऊकता सांग. चला तर मित्रांनो तर भजी बिजी खाऊन झालेली आहे. पुणग्या गाडी येतच होता. पुणग्या पार्सल घेतलेली आहे. खाता की नाही कळत नाही घराकडे जाणार तर. अरे खातेस मजा चालली आहे तुझी. तर तास होऊन गेला. तुला गरम गरम लागतात ना. मला म्हणून गरम त्याने- नको. ते बोलले गाडीत कोण आहे. मी बोललो पुणग्या नंतर पुणग्या तर गरम देऊ होय म्हणून ते परत नवीन काढले तुझ्यासाठी खास. चला आता इथे थांबूया भेटूया पुढच्या भागात. आता लेट झाला आणि आजचा व्हिडिओ पण येऊचा अजून अपलोड केलेलो नाही अजून त्याच्यात आता 1 तास जाईल. चला बाय बाय.
पुण्या बाय काय बाय. तुमका भजी खाऊ बोलवणार नाही हा. भजी खाऊ केव्हा बाय बाय आता काय जा पाच मिनिट. चला बाय बाय.